विद्यार्थी मित्रांनो, बघा आता आपण द स्टोरी ऑफ टी याचा इंग्लिश वर्कशॉप पाहणार आहोत. क्लास 9 लर्न इंग्लिश विथ पवार सर. तर पहिला क्वेश्चन आहे, द फर्स्ट क्वेश्चन, लिस्ट ऑल द नेम्स ऑफ जॉग्राफिकल प्लेसेस मेन्शन्ड इन द पॅसेज. म्हणजे जॉग्राफिकल प्लेसेस कोणते कोणते देण्यात आलेले आहेत, तर त्याचं पॅसेजमध्ये आलेल्यानुसार तुम्ही वर्णन करा. तर आसाम, चायना, कंबोडिया, दार्जिलिंग आणि नीलगिरीज हे नावं या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. आता मेक स्मॉलर वर्ड युजिंग द लेटर इन द गिवन वर्ड ॲट लिस्ट 5 वर्ड्स इच. किमान या ठिकाणी 5 शब्द तयार करण्याचा प्रयत्न करा दिलेल्या शब्दावरून. तर सुरुवातीचा शब्द आहे बघा ॲक्च्युअली. ॲक्च्युअली पासून आपण तयार करतो ॲक्ट, ऑल, टॉल, कॉल आणि अली. लक्षात. तर असे शब्द आपल्याला तयार करता आले पाहिजे. त्याच्यानंतर आहे रिफ्रेशिंग. रिफ्रेशिंग, फ्रेश, रिफ्रेश, रिंग, सिंग अँड फिन. ओके. नेक्स्ट इमिडिएटली, डायल, देन एट, next die, mat and debt. Okay, these are the words we can create. Then investigation, invest, nation, station, nest and west. Okay, next question meditation, tan, addition, meet, edit. असे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे किंवा ॲट असा शब्द आपण तयार करू शकतो. तर आपल्याला 5 शब्द तयार करायचे आहेत. एन्जॉयबल, एन्जॉय, एबल, जॉय, एनेबल आणि नोबल. लोनलीनेस, लोन, वन, लाईन, नाईन, लेस. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला लँग्वेज स्टडीमध्ये 2 मार्काला विचारल्या जाईल आणि प्रत्येक परीक्षेमध्ये हमखास विचारला जाणारा हा क्वेश्चन आहे. त्यासाठी ही तयारी तुम्ही लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन बघा. फ्रॉम द पॅसेज कॉपी करेक्टली एनी 3 सेंटेन्स दॅट बिगिन विथ हाऊ. हाऊने चालू होणाऱ्या वाक्यांची या ठिकाणी यादी करा किंवा हे वाक्य लिहून काढा असा आपल्याला प्रश्न विचारण्यात आला आहे. How and when did people first begin drink tea? Then next sentence, how did tea first come to India? म्हणजे चहा भारतामध्ये पहिल्यांदा सुरुवातीला आला कसा. How about India? भारताबद्दल काय आहे, आलं लक्षात. How about India? तर अशा प्रकारचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहिलेत विद्यार्थी मित्रांनो. आता बघा 4 नंबरला क्वेश्चन आहे, फाइंड द मिनिंग ऑफ द फॉलोइंग फ्रॉम अ गुड डिक्शनरी. चांगल्या डिक्शनरीमधून एक आपल्याला त्याचे अर्थ शोधायचे आहे. आता व्हॉट इज बाय इन्फ्युजन. इन्फ्युजन म्हणजे काय, ड्रिंक म्हणजे एक ड्रिंक. ड्रिंक म्हणजे काय, एक पेय किंवा रेमेडी म्हणजे उपाय. ऑर एक्स्ट्रॅक्टेड बाय सोकिंग टी लीव्हज ऑर हर्ब्स इन अ लिक्विड. इट इज कॉल्ड इन्फ्युजन. आपण त्याला काय म्हणू शकतो, इन्फ्युजन. देन नेक्स्ट रिस्टोरेटिव्ह म्हणजे एबल टू ब्रिंग बॅक हेल्थ. एबल टू ब्रिंग बॅक हेल्थ. नेक्स्ट आहे इन्स्क्रिप्शन म्हणजे वर्ड्स कर्वड ऑन अ स्टोन. म्हणजे आपल्याला माहिती आहे 1 वर्ड्स कर्वड ऑन अ स्टोन. याला आपण या ठिकाणी लेख, शिलालेख हे असं म्हणत असतो. म्हणजे दगडावर कोरल्या गेल्या जाणारी लेख त्याला आपल्याला वेगवेगळ्या काळामध्ये पाहायला मिळतात. इट इज कॉल्ड इन्स्क्रिप्शन. देन त्याच्यानंतर आहे रेडिकल्स. रेडिकल्स म्हणजे काय, फंडामेंटल म्हणजे मूळचा. फॉर्मिंग अँड इनहरंट ऑर फंडामेंटल पार्ट ऑफ द नेचर ऑफ समथिंग. म्हणजे फॉर्मिंग अँड इनहरंट म्हणजे सुरुवातीचा, ऑर फंडामेंटल पार्ट ऑफ नेचर ऑफ समथिंग म्हणजे फंडामेंटल मूळचा, निसर्ग निर्मित असणारा एखादा गोष्ट, याला आपण काय म्हणतो, रेडिकल्स. त्याच्यानंतर आहे कॉन्शियर. तर कॉन्शियर्स मीन्स व्हॉट, अ पर्सन हु इज स्पेशली कॉम्पेटंट टू पास क्रिटिकल जजमेंट इन अ मॅटर्स ऑफ अ टेस्ट. मॅटर्स ऑफ अ टेस्ट म्हणजे पर्सन असा व्यक्ती हु इज स्पेशली कॉम्पिटंट म्हणजे जो प्रतिस्पर्धी असतो, टू पास क्रिटिकल जजमेंट म्हणजे एखादं मार्मिक अशा प्रकारचं एक विधान असतं किंवा जजमेंट असतं, न्याय असतो. तर इन अ मॅटर्स ऑफ अ टेस्ट, टेस्टच्या संबंधित एखादी गोष्ट जेव्हा एखादी पसरवल्या जाते तेव्हा त्याला आपण म्हणतो कॉन्शियर. राईट. तर बघा पुढचा प्रश्न आहे, लिस्ट द वर्ड्स रिलेटेड टू फ्रॉम पॅसेज. पॅसेजशी संबंधित असणारे शब्द आपल्याला लिहायचे. तर ॲग्रिकल्चर. आता ॲग्रिकल्चर संबंधित कोणते कोणते शब्द आलेले आहेत, प्लांट, रेनफॉल, सॉइल, टी, इस्टेट, टी प्लांट्स, ग्रोईंग, सीझन, प्रुंड, टी सीड्स, लीव्स, ट्री, हर्ब्स, शब, plantation and seeds. Okay, so these are the words are related with the agriculture. Okay, next question pa, chemistry, infusion, carbohydrate, fat, protein, theanine,
कॅफिन, स्टिम्युलंट, अँटीडोट, पॉइझन, फ्री रॅडिकल्स, अँटीऑक्सिडंट्स आणि फ्लेवोनॉइड्स. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे शब्द आपल्याला देण्यात आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. ते संबंधित असणारे शब्द सुद्धा आपल्याला 2 मार्काला विचारले जाऊ शकतात. तेव्हा पुढचा प्रश्न आहे, कंप्लीट द फॉलोइंग सेंटेन्स विथ द हेल्प ऑफ अ पॅसेज. पॅसेजच्या आधारावर आपल्याला वाक्य कंप्लीट करायचं आहे. बघा, कॅमेलिया सिनेन्सिस इज अन प्लांट, एव्हरग्रीन प्लांट दॅट, इथून आपल्याला कंप्लीट करायचं आहे, दॅट ग्रोज इन अ ट्रॉपिकल अँड सबट्रॉपिकल क्लायमेट. म्हणजे काय आहे, दॅट ग्रोज इन अ ट्रॉपिकल अँड सबट्रॉपिकल क्लायमेट. तर अशा प्रकारे रिकामी जागा आपल्याला भरायची आहे. तर रिकामी जागा आपल्याला बरोबर भरता आल्या पाहिजे किंवा कंप्लीट सेंटेन्स करता आलं पाहिजे. हे सुद्धा 2 मार्क्सला विचारलं जातं पॅसेजमध्ये. द टी we buy are usually classified according to the size of their leaves. According to their size, म्हणजे according to the size of their leaves, झाडाच्या पानाच्या साईज नुसार आपण त्याचे वर्गीकरण करत असतो. In many countries around the world, tea drinking is an important social occasion. म्हणजे एखादा अतिशय खास असा प्रसंग म्हणून तिथं ओळखला जातो. लक्षात. त्याच्यानंतर पुढे बघा, आवर बॉडी प्रोड्युसेस केमिकल्स कॉल्ड फ्री रेडिकल्स. आवर बॉडी प्रोड्युसेस केमिकल्स कॉल्ड फ्री रेडिकल्स. तर अशा रिकाम्या जागा आपल्याला भरायच्या आहेत किंवा सेंटेन्स कंप्लीट करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता आपल्याला एक पुढचा क्वेश्चन देण्यात आलेला आहे. लास्ट क्वेश्चन काय आहे तो आपल्याला बघायचा आहे की चहाचं जे प्लांटेशन होतं त्यामध्ये या ठिकाणी कुठल्या कुठल्या गोष्टी अगोदर निर्माण केल्या जाणार आहेत. तर प्लांटेशन, त्याच्यानंतर आहे लीव्ज ड्राईड, अगोदर झाडं लावल्या जातील, त्याच्यानंतर लीव्ज ड्राईड पानं सुकवल्या जातील, त्याच्यानंतर लीव्ज क्युवर्ड म्हणजे याचा अर्थ ते बारीक केल्या जातील, आणि त्याच्यानंतर लीव्ज प्रोसेस्ड, नंतर आपण प्रोसेस करणार आहोत, आणि दे आर पॅक्ड, आणि त्याच्यानंतर ते काय केल्या जातात, पॅकिंग केल्या जातात, अँड सोल्ड टू अस. इट इज अ प्रोसेस ऑफ टी मेकिंग. तर चहा बनवण्याची ही काय आहे, एक प्रोसेस आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. कारण मित्रांनो, आम्हाला एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप या ठिकाणी वेळ लागतो आणि तुम्ही या ठिकाणी काही थोड्या कालावधीमध्ये हा व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करायला विसरता. म्हणून मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण सबस्क्राईब जर तुम्ही केलं तर ते आम्हाला या ठिकाणी प्रेरणा मिळणार आहे. म्हणजे दॅट इज आवर इन्स्पायरेशन. आणि इफ यू विल गिव्ह इन्स्पायरेशन टू मेक अ व्हिडिओ, देन वी कॅन मेक अ लॉट ऑफ व्हिडिओ फॉर युअर सेल्फ. आम्ही तुमच्यासाठी अनेक व्हिडिओ या ठिकाणी बनवू शकतो. म्हणून लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. कारण प्रत्येक हा जो काही या ठिकाणी व्हिडिओ बनवणारा असतो तो तुमच्यासाठी खूप प्रचंड मेहनत घेतो, पण आपण सबस्क्राईब करत नाही किंवा या ठिकाणी आपण लाईक करत नाही. म्हणजे आपल्याला आपण या ठिकाणी लाईक करणं आणि सबस्क्राईब करणं हे अतिशय गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. हॅव अ नाईस डे. बाय. सी यू.